नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी कोकणात आलो आहे आपण. पाहू शकता कोकणात आपली इनोवा काढलेली आहे. कोकण म्हटलं तर आपली इनोवा येतेच. आज आपण इनोवा घेऊन चाललो आहे जरा आपल्या कामानिमित्त. थोडंसं चव्हाट्यावर होळी पण लागली आहे, तिकडे पण आपण पाया पडून येणार आहे. प्लस आपण तराळा पण जाणार आहे. आपल्या तिकडे थोडं काम आहे, त्याला निघालो आम्ही सर्व घरातले. आजच्या प्रवासात आपल्याला बघूया कोकणात काय काय करायला भेटतंय. चला, इनोवा आज मी चालवणार आहे. निघालो इनोवा घेऊन. तुम्हाला इनोवाची व्हिडिओ आवडतात म्हणून इनोवाची व्हिडिओ करतो मी. असाच सपोर्ट करत राहा, तुमचा रिस्पॉन्स असतो म्हणून मला पण व्हिडिओ करण्याचा असं खूप म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवावे असं वाटतं, म्हणून मी इनोवाची व्हिडिओ करत असतो. चला निघूया. संध्याकाळचे वाजलेत 5:12 आणि वातावरण बघू शकता तुम्ही कोकणातलं. हाँ राजू, ते माडके दुकानाला लावे गाडी माडिक तो आपण आधी मी आता बोलतो रे पाठीमध्ये गाडी लावा. हां तर दुकान त्याचं आहे आता. होय का, ठीक आहे, बघा तुम्ही वैरी असं. इथे म्हणले माडकांचे. हॅलो बबन, आता झालं बघ चव्हाट्यावर गाडी उभी आहे. तू कुठे आहेस?
त्याच्या समोर आपली पालखी ठेवलेली आहे, पाहू शकता. तर मंडळी आता या व्हिडिओमध्ये मी एवढंच ठेवत आहे. आता आम्ही जातो तरळाला. तरळाचं तुम्हाला तर काय दाखवत नाही, की ॲक्च्युली आपला व्हिडिओ जास्त मोठा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच ठेवत आहे. चला घंटा मला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय.